सोन उन्हाचे ध्वज उंचावत श्रावण येतो आहे. सोन उन्हाचे ध्वज उंचावत श्रावण येतो आहे. झुलवित हिरवी स्मिते तरुणवर श्रावण गातो आहे. घनगर्जित नभ गर्द जांभळे, घनगर्जित नभ गर्द जांभळे, खाली हिरवी किमया उसळे. परी कथेतील यक्ष लोक जणू जळात न्हातो आहे. श्रावण येतो आहे. भिजल्या मातीच्या गात्रातून सुगंध अद्भुत येई उमलून. रक्तामधले गूढ उखाणे तो उलगडतो आहे. श्रावण येतो आहे. शतजन्मीचे माझे संचित धारांच्या घेऊन उंजळीत. शतजन्मीचे माझे संचित धारांच्या घेऊन उंजळीत. भवितव्यातील कुठलीशी तो कथा सांगतो आहे. श्रावण येतो आहे. सोन उन्हाचे ध्वज उंचावत श्रावण येतो आहे. झुलवित हिरवी स्मिते तरुणवर श्रावण गातो आहे. पुन्हा भरून येईल आभाळ, पुन्हा भरून येईल आभाळ, पुन्हा भुईवर शहारे उठतील. पुन्हा भरून येईल आभाळ, पुन्हा भुईवर शहारे उठतील. वाळलेले दिवस उडतील वाऱ्यावर, धुळीनं आठवणींचे डोळे भरतील. रखरख मिटेल तलखी निवेल, रखरख मिटेल तलखी निवेल. शपथांचे वचनांचे अर्थ बेसतील. शब्दात उतरेल कोमल काळोख, त्यात मातीच्या वासाचे ध्यास मिसळतील. दुःखाशिवाय पर्याय नाही सृजनाला, दुःखाशिवाय पर्याय नाही सृजनाला. हे उमगेल ढग काळेभोर होतील. जन्मतहानेचा पिसारा उघडून पुन्हा मनाशी मोर येतील. जन्मतहानेचा पिसारा उघडून पुन्हा मनाशी मोर येतील. पाऊस वाहून नेतो जगण्यावरची धूळ, पाऊस वाहून नेतो जगण्यावरची धूळ. आणि प्रयासाने झाकलेले सारेच उघडे होते. विजा चमकतात, वारे ओल्या दुःखांना झोंबतात. एखादे पिवळे फुलपाखरू घेते भिजकी गिरकी आणि डोळ्यात झणझणून पाणी येते. पाऊस वाहून नेतो जगण्यावरची धूळ आणि जुन्या दिवसांची तळमाती लख्ख दिसू लागते. सोडून दिलेले लहान लहान क्षण पुन्हा आठवतात. सोडून दिलेले लहान लहान क्षण पुन्हा आठवतात. अनाघ्रात वाटांवरचे अक्षत गवत तशा हरवलेल्या गोष्टी नव्या होऊन चमकतात. आपले खूप खूप आधीचे मन अकस्मात सापडते. आपले खूप खूप आधीचे मन अकस्मात सापडते. पाऊस वाहून नेतो जगण्यावरची धूळ, पाऊस वाहून नेतो जगण्यावरची धूळ. हदग्याच्या एखाद्या पावसात उलगून जाते विस्मरण आणि नादावल्या काळाचे अंगण पुन्हा दिसू लागते. पाय नाचू लागतात, जुनी हरवलेली गाणी मिळतात. आभाळाच्या हत्तीभोवती फेर धरण्या इतके पुन्हा लहान होतो आपण. आभाळाच्या हत्तीभोवती फेर धरण्या इतके पुन्हा लहान होतो आपण. हातावर टेकवलेले खिरापत तसे हसावे कुणी आणि गोड व्हावा सरता दिवस असे आपसूक मिळतात सुखाचे क्षण. सगळ्या भवतालावरचा बाळ विश्वास नकळत आपल्यात रुजून मोठा झालेला दिसतो पुन्हा आणि करावासा वाटतो परत एकदा. आभाळा एवढ्या आयुष्याभोवती फेर धरत आत बाहेर चिंब भिजण्याचा सचैल गुन्हा, आत बाहेर चिंब भिजण्याचा सचैल गुन्हा.